अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीनं लढवणार असल्याचं ठरवलं आहे। त्याचाच एक भाग म्हणून माजी मंत्री बाळासाहेब पाटील जितेंद्र आव्हाड येऊन गेलेत। तर येत्या 27 ऑक्टोबरला संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे या सावंतवाडी मतदारसंघात दोडामार्ग व सावंतवाडी येथे येत आहेत, अशी माहिती जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी दिली। पाहूयात। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीने लढवण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून गेल्या आठवड्यात बाळासाहेब पाटील माजी सहकार मंत्री येऊन गेले, त्याच्या आधी जितेंद्र आव्हाड येऊन गेले आणि आता 27 तारीखला शुक्रवारी दोडामार्ग येथे आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे इकडे येत आहेत। पक्षाने सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ लढवण्याचं गांभीर्याने घेतलेलं आहे आणि त्याच्या पूर्वतयारीसाठी हा मेळावा आणि कार्यकर्त्यांचं मनोबल वाढावं म्हणून आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय सुरेशभाई दळवी यांनी पवार साहेबांना केलेल्या विनंतीनुसार साहेबांनी ताबडतोब हे करून सुप्रियाताईंना इथे पाठवायचं ठरवलेलं होतं आणि त्याप्रमाणे शुक्रवारी दोडामार्गला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा सुप्रियाताई सुळे यांच्या उपस्थितीत इथे होणार आहे। त्याचबरोबर सर्वप्रथम मला वाटतं त्या पहिल्यांदाच दोडामार्ग तालुक्यात येत आहेत। आधी बरेच नेते येऊन गेले, सुप्रियाताई पहिल्यांदाच येत आहेत। त्यांचं बांदा येथे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे भव्य स्वागत करण्यात येणार आहे। त्याच्यानंतर ते दोडामार्गला येतील। दोडामार्गला महालक्ष्मी हॉलला बाजारपेठला त्यांचा मेळावा होईल, जाहीर मेळावा होईल। त्याच्यानंतर दोडामार्ग तालुक्यातील काही प्रश्न आहेत, म्हणजे हत्तींचा प्रश्न असेल, आडाळी एमआयडीसीचा प्रश्न आहे, तर त्या संदर्भातले शिष्टमंडळ ताईंना भेटण्यासाठी इच्छुक आहे की जेणेकरून दोडामार्ग तालुक्यातला प्रश्न हा संसदेत सुप्रियाताईंनी मांडावा अशा बऱ्याचशा लोकांचं इथल्या म्हणणं आहे। तर त्यांनी सुद्धा विनंती केलेली आहे। त्याप्रमाणे आडाळी एमआयडीसीचा प्रश्न असेल, तुमच्या हत्तींचा इथला जो प्रश्न आहे, दोन ज्वलंत प्रश्न सध्या महाराष्ट्रात जास्त आहेत, तर त्याच्यासाठी हे लोक सुप्रियाताईंची त्यांची भेट आहे। त्याच्यानंतर त्याचबरोबर इथून गेल्यानंतर सावंतवाडी मध्ये त्या जाणार आहेत। सावंतवाडीमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक बोलवलेली आहे, म्हणजे काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांची एकत्रित बैठक ही सावंतवाडीत होणार आहे। त्या बैठकीत आगामी निवडणुकीमध्ये सगळ्यात पहिल्यांदी येणारी निवडणूक कोकण पदवीधर विधानसभा मतदारसंघाची आहे। त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुढे कसं करता येईल नोंदणी आणि भविष्यातील काही निवडणुका, लोकसभा असेल, विधानसभा असेल, समजा पुढे जर झाला तर त्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महाविकास आघाडीतील भूमिका काय राहील या संदर्भात चर्चा करण्यासाठी महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना सावंतवाडीत बोलवलेलं आहे। त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जरी हा मेळावा असला तरी एक प्रकारे महाविकास आघाडीचे त्या नेते आहेत, म्हणून मित्र पक्षांना सुद्धा माझं तुमच्या मार्फतच मी आता आवाहन करतोय की काँग्रेस असू दे, शिवसेना असू दे, जेवढे मित्रपक्ष, म्हणजे आता आम्ही मित्रपक्ष म्हणताना इंडिया या जी देश पातळीवर आघाडी स्थापन झालेली आहे त्याच्यातील जेवढे पक्ष आहेत त्या पक्षाचे कार्यकर्ते दोडामार्गमध्ये असू दे, सिंधुदुर्गातील सर्व कार्यकर्त्यांना तुमच्या मार्फत माझं आवाहन आहे की त्यांनी 27 तारीखला आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे येत आहेत, त्यांच्या मेळाव्याला उपस्थित राहावं आणि त्यांचे विचार ऐकावे की महाविकास आघाडीच्या संदर्भात आणि पुढे येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भात त्यांचे विचार ऐकावे अशी मी तुम्हाला तुमच्या मार्फत त्यांना सर्वांना विनंती करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।